हमें भी बताओ हमें भी बनाना है जब आप ये रेसिपी बनाएंगे सब आपको यही पूछेंगे कि कैसे बनाया क्योंकि ये रेसिपी जल्दबाजी में बनने वाली और हमारे घर में जो चीजें अवेलेबल है उनसे बनने वाली ये रेसिपी है चलिए तो ज्यादा समय ना लेते हुए आज की रेसिपी शुरू करते हैं सबसे पहले हमें यहां पर एक मिक्सर का जार लेना है दिन इसके बाद हमें बड़े-बड़े काटे हुए दो प्याज इसमें डाल लेने हैं और हमें आधा टमेटो इसमें डाल लेना है ज्यादा टोमेटो नहीं लगता है सिर्फ आधा ही टोमेटो हमें यूज करना है और ये अच्छी तरह से हमें पीस लेना है बारीक सा आप देख पा रहे हैं हमारी पेस्ट तैयार हो चुकी है ज्यादा गाढ़ी भी नहीं बनाई है वीडियो अच्छी लग रही है तो वीडियो को लाइक कर दीजिएगा यहाँ पर मैंने एक कप मेथी लिए है मेथी के पत्ते हमें लेने हैं यहाँ पर देन आधा चम्मच हल्दी हमें डालनी है देन स्वादानुसार एक चम्मच हमें रेड चिली पाउडर डालना है आप अपने स्वादानुसार डाल सकते हैं देन स्वादानुसार नमक हमें ऐड कर लेना है और ये मैंने एक चम्मच गरम मसाला लिया है अगर आपके पास गरम मसाला ना हो तो आप चिकन मसाला भी यूज कर सकते हैं और एक कप हमें इसमें पानी डाल लेना है और ये अच्छी तरह से हमें मिक्स कर लेना है आप चम्मच की मदद से भी कर सकते हैं या हाथ की मदद से भी इसे अच्छी तरह से मिक्स कर सकते हैं सबसे पहले हमें ये अच्छी तरह से मिक्स करके लेना है चैनल पे नए है तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा ताकि आने वाले वीडियोस की नोटिफिकेशन आपको सबसे पहले मिल जाएंगी देन इसके बाद हमें यहाँ पर एक परात लेनी है बड़े साइज की लेनी है एक कप हमें गेहूं का आटा लेना है आप यहाँ मैदा भी यूज कर सकते हैं और गेहूं के आटे से भी ये बना सकते हैं देन आधा चम्मच हमें ऑयल लेनी है और ये हमें कच्चा ऑयल लेना है देन स्वाद अनुसार नमक डाल लेना है और ये अच्छी तरह से मिक्स कर लेना है ताकि हमने जो ऑयल डाला था वो अच्छी तरह से इस आटे को लग जाएगा सबसे पहले अच्छी तरह से ये ऑयल ही हमें मिक्स कर लेना है देन इसके बाद हमें इनते गूंधते हमें ये पानी ऐड कर लेना है और ये अच्छी तरह से आटा हमें गूंध लेना है आप देख पा रहे हैं मैंने ज्यादा कड़क और ज़्यादा नरम भी नहीं बनाया है मीडियम ऐसा आटा हमें ये गूँध लेना है अब ये हम साइड में रख देंगे यहाँ पर मैंने एक पैन लिया है और तीन चम्मच हमें इसमें ऑयल लेना है अगर आपको लेस ऑयल बनाना है तो आप एक से डेढ़ चम्मच यूज कर सकते हैं ये मैंने खड़ा मसाला लिया है आपके घर में जो खड़ा मसाला अवेलेबल हो आप वो यूज कर सकते हैं देन एक काटा हुआ हमें प्याज लेना है और ये अच्छी तरह से हमें भून लेना है गोल्डन ब्राउन होने तक हमें इसे भून लेना है आप देख पा रहे हैं हमारा प्याज भूनने लगा है गोल्डन ब्राउन भी हो चुका है हमारा प्याज ज्यादा भी ब्राउन नहीं करना है देन इसके बाद हमने जो पेस्ट बना के ली थी प्याज और टमाटर की वो पेस्ट हमें इसमें डाल लेनी है ये रेसिपी बनाना आसान है अगर जब हमारे घर में मेहमान आते हैं जल्दबाजी में हम क्या बनाए हमेशा सवाल हमें रहता है तब आप ये टेस्टी और इंटरेस्टिंग रेसिपी बना सकते हैं हमें ये पेस्ट भी अच्छी तरह से भून लेनी है जब तक इसका ऑयल नहीं छुटता है हमें तब तक ये अच्छी तरह से भून लेनी है आप देख पा रहे इस पेस्ट का पानी जा चुका है अब इसमें हमें ऐड करना है हमने जो मेथी और मसाले की पेस्ट बनाई थी वो हमें इसमें भी ऐड कर लेनी है और ये अच्छी तरह से हमें इसे भी पका लेना है ताकि मसालों का स्वाद अच्छी तरह से उबर के आ सकता है आप देख पा रहे इसे भी थे छूटने लगा है पानी इसका पूरा जा चुका है इस प्रकार हमें ये सबसे पहले पका लेना है देन इसके बाद हमें इसमें एक गिलास पानी ऐड करना है और अच्छी तरह से मिक्स कर लेना है और सबसे पहले हमें इसे एक उबाल आने देना है आप देख पा रहे हैं अच्छी तरह से हमारा उबाल आने लगा है हमने जो आटा गूंध के रखा था उसके हमें इस प्रकार से छोटी छोटी लोहिया बना के लेनी है आप अपने हिसाब चाहिए तो आप बड़ी बना सकते है हमें डाल लेना है एक कैप्सिकम एक शिमला मिर्च और एक, एक उबाल ले लेना है आप देख पा रहे उबलने लगा है यहाँ पर मैंने एक छलने ली है अगर आपके पास ये छलनी ना हो तो आप दूसरा बर्तन भी यूज कर सकते हैं जारा वो भी आप यूज कर सकते हैं करछी और सबसे पहले इससे हमें ऑयल लगा लेना है इस पर हाथ से ही आप इस पर ऑयल ग्रीस करके ले लेना है देन इसके बाद ये मैंने एक लोई ली है आप देख पा रहे हैं और बेलन की मदद से इससे हमें अच्छी तरह से बेल लेना है हमें ये चन्नी घुमाते घुमाते ही अच्छी तरह से बेलना है ये लोई हमें हाथ से उठानी नहीं है और इस पर हमें अब ये मेथी स्प्रेड करके ले लेना है और लोइया इस प्रकार से हमें ये निकाल लेनी है आप देख पा रहे हैं और इस प्रकार से ये लोई हमें इस प्रकार से बंद करके लेनी है और सबसे पहले इसको एक मोमोज का शेप दे लेना है देन इसके बाद इसकी छोटी ऐसी पैटी जैसे हमें लोई बना के लेनी है आप देख पा रहे हैं आप हाथ से बना सकते हैं इस प्रकार से हमारी एक लोई तैयार हो चुकी है अभी हमें इसे बेलन से बेलना है और अभी भी बेलते समय ये ये लोई हमें उठानी नहीं है छलनी ऐसे घुमाती घुमाती ये बेल लेनी है आप देख पा रहे हैं अच्छी तरह से हमारी बेल के हो चुकी है पतली नहीं करनी ज़्यादा और ज़्यादा मोटी भी नहीं रखनी है और इस प्रकार से भी ये लोई हमें निकाल लेनी है आप देख पा रहे इसका शेप इतना अच्छा आया है देखिए उभरता हुआ ऐसा शेप आया है बहुत अच्छी लगती है दिखने में और खाने में भी और हमने ये ऑयल गर्म करके लिया है हमें अच्छी तरह से ऑयल गर्म कर लेना है और हमने जो लोइया बना के ली थी वो इसमें हमें डाल लेनी है आप देख पा रहे तेल हमारा ज़्यादा गर्म हुआ है आप भी ऐसे ही गर्म करके ले लेना और इस प्रकार से हमें ये अच्छी तरह से डीप फ्राई कर लेनी है शैलो फ्राई नहीं करना है वरना वो अच्छी तरह से नहीं फूलेगी हमें डीप फ्राई ही आप देख पा रहे हैं ये रेसिपी घर पर ट्राई कीजिएगा अपने फैमिली को भी खिलाइएगा देन मुझे कमेंट में बता दीजिएगा कि ये रेसिपी आपको कैसी लगी अगर आपने अब तक इंस्टा आईडी को फॉलो नहीं किया है तो उसकी लिंक मैंने डिस्क्रिप्शन बॉक्स में दी है आप वहां से फॉलो कर सकते हैं इस प्रकार से हमारी सभी पूरियां अच्छी तरह से तल के हो चुकी है अब आप देख पा रहे हैं हमारे आलू की सब्जी बहुत अच्छी तरह से बन चुकी है बहुत अच्छा इसका टेस्ट है इस प्रकार से आप अगर आपके घर में मेहमान आते हैं तो इस प्रकार से पूरी बनाकर खिला सकते हैं नए स्टाइल की ये पूरी है मेथी की पूरी है ये रेसिपी घर पर ट्राई कीजिए अपनी फैमिली को भी खिलाइए है दिन मुझे कमेंट में बता दीजिएगा कि ये रेसिपी कैसी लगी अब आप देख पा रहे पूरी क्रिस्पी ऐसी रेसिपी तैयार हो चुकी है चलिए तो फिर मिलते हैं अगली रेसिपी में तब तक के लिए बाय बाय टाटा रोजा चपातिया की वह पूरा करता ना शिल्लक रहा सो क्या कनिकी से अशा प्रकार पेस्ट यानी इंटरेस्टिंग रेसिपी बनव ही रेसिपी बनवण्यासाठी तुम्ही रोजच पीठ शिल्लक ठेवाल चपाती खाणे विसरून जाईल पण ही रेसिपी कधीच तुम्ही विसरणार नाहीत लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणार ही रेसिपी आहे चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया इथे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला शिल्लक राहिलेलं जे पीठ असतं हो, रोज चपाती करण्यापासून शिल्लक राहतं ते पीठ आपल्याला इथे घ्यायचं आहे किंवा तुम्ही ही रेसिपी करण्यासाठी स्पेशल कणिक मळून घेऊ शकता याच्यानंतर इथे आपल्याला एका प्लेटमध्ये एक चमचा तेल घ्यायचं आहे तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे जे मीठ आहे ते तेला तेल या तेलामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून तेल आणि मीठ छान असं मिक्स होईल याच्यानंतर आपण जी कणिक मळली होती ती यामध्ये घालायची आहे जर तुमच्याकडे कणिक मळताना मीठ वगैरे घालत असतील तर तुम्ही ही प्रोसिजर करण्याची गरज नाही इथे मी बिना मिठेची कणिक मळली होती सो त्याच्यासाठी आपल्याला इथे मीठ आणि तेल घालण्याची गरज लागते सो अशा प्रकारे हे पीठ जे आहे ते आपल्याला या तेलामध्ये मळून घ्यायचं आहे जेव्हा हे पीठ आपलं मळून होतं छान असं जेणेकरून मीठ यामध्ये छान असं शिरलं जातं याच्यानंतर आपल्याला या कणकेचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत ज्याप्रमाणे आपण छोटी चपाती करण्यासाठी गोळा करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे गोळे करून घ्यायचे आहेत इथे या कणकेचे आपल्याला तीन ते चार गोळे तयार होतात कणकेची क्वांटिटी म्हणजेच पिठाची क्वांटिटी ही जा तुम जा तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये डिपेंड करणार आहे जर तुमच्याकडे जास्त फॅमिली मेंबर्स असतील तर तुम्ही पिठाचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल याच्यानंतर थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे जेणेकरून ही जी आपण चपाती लाटणार आहोत ती खाली आपल्या पोळपाटाला चिकटणार नाही सो त्याच्यासाठी आपल्याला इथे गव्हाचं पीठ लावू शकता किंवा तुम्ही मैदा लावला तरीही चालेल पण सोपं सगळ्यांच्या घरात गव्हाचं पीठ अवेलेबल असतं सो आज आपण गव्हाचं पीठ लावून घेणार आहोत पण नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा अशा प्रकारे मिडियम अशी आपण ही चपाती लाटून घेतलेली आहे एक एक लाटून आपल्याला अशा एका प्लेटमध्ये या काढून ठेवायच्या आहेत इथे तुम्हाला दिसत असेल बघा या साईजच्या मी चार चपात्या लाटून घेतलेल्या आहेत तुम्ही याच्यापेक्षा छोट्या करू शकता किंवा याच्यापेक्षा मोठ्या केल्या तरीही चालतील इथे आपल्याला एका छोट्या कडेमध्ये पाणी गरम करायचं आहे पाणी गरम झाल्यानंतरच आपल्याला या ज्या पोळ्या पण तयार केलेल्या आहेत त्या एक एक करून पाण्यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत इथे लक्ष ठेवा गार पाण्यामध्ये या पोळ्या तुम्हाला सोडायच्या नाहीत त्यांनाही ना तर या चिकटल्या जातील एकमेकांना सो याच्यासाठी पाणी गरम करून घ्यायचं आहे जेव्हा पाणी उकळायला लागतं तेव्हाच या ला ला ते पोळ्या आपल्याला या पाण्यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत याच्यानंतर एक चमचा यामध्ये तेल घालायचं आहे जेणेकरून त्या पोळ्या एकमेकांना चिकटणार नाहीत आता तुम्हाला दिसत असतील बघा तीन ते चार मिनिटे झालेली आहेत पोळ्या शिजायला सुरुवात झालेली आहे जेव्हा आपल्या पोळ्या छान अशा शिजतात तेव्हा त्या अशा प्रकारे पाण्यावरती तरंगतात जेव कच्चा आता तरी ही चा का प्रॉब्लम नहीं हनर पानी काड़ून घो कोर करु घन खा सुधा शकता थंड होने अशा प्रकार हा पो आप सगै पैला थंड कराएँ ये इत एक पैन घा है यन मधे एक चमचा तेल घाला है तुम्हें तूप कि बटर घातल ही चा अर्धा चमचा जिरे घाला जिरे छान अड़तड़ दयामे जेनेकर स्वाद खूब छान अर्धा चमचा मोहरी घाला आता हे जिरे आणि मोहरी तेलामध्ये तडतडून द्यायची मोहरी छान अशी फुटून द्यायची जेणेकरून त्याची जी चव आहे ती या तेलामध्ये उतरली जाईल याच्यानंतर तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्याचे अशा प्रकारे बारीक काप करून घ्यायचे तुम्ही ठेचून घेतला तरीही चालेल जेणेकरून त्याची चव खूप छान लागते स्वतः हे थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे जास्त वेळ लागत नाही मिडियम माचेवरती तुम्ही फ्राय करू शकता याच्यानंतर एक कांदा घ्यायचा आहे उबट असा चिरलेला ज्याप्रमाणे आपण भजी करण्यासाठी कांदा चिरतो त्याचप्रमाणे हा कांदा चिरून घ्यायचा आहे आता अपने फ्राई कराएगा वीडियो आवेला तो वीडियोलाइक करा, ला ला करा। जर वीडियो आवला डिसलाइक डिसलाइकसुद्धा करू शा कमेंट मे लिखू श एक कप अपने कापले में कोबी घाला है तेजन एक टोमैटो बारीकसा चिरले है एक शिमला मिर्ची घायकी ती तीसु बारीक चिरु है तुम्हें जाडसर चिरली तरी चल का प्रॉब्लम नहीं है अपनी लहान मुले भाजी अजिबा खा नहीं सो तुम्हें अशा प्रकार भाजी खाऊ घू शता हि रेसिपी तुम्हें टिफिन ला डिनर लंचनर खाऊ श चवीनुसार मीठ घालायचं जेणेकरून भाज्यांना थोडंसं पाणी सुटलं जाईल आणि अशा प्रकारे ते फ्राय करून घ्यायचं आहे याच्यावरती झाकण ठेवू नका नाही तर तुमच्या भाज्यांचा कलर बदलला जाईल सो त्याच्यासाठी अशा प्रकारे तुम्ही ह्या उघड्या भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहेत थोडासा कच्चापणा भाज्यांचा निघून गेल्यानंतर एक चमचा रेड चिली सॉस घालायचा आहे एक चमचा ग्रीन चिली सॉस घालायचा जर तुमच्याकडे ग्रीन चिली सॉस नसेल तुम्ही हिरव्या मिरच्या बारीक करून घातल्या तरीही चालतील एक चमचा शेजवान चटणी आणि एक चमचा आपल्याला सोया सॉस घालायचा आहे सॉस घालून झाल्यानंतर हे थोडेसे मसाले शिजून द्यायचे जेणेकरून त्याची चव खूप छान लागते अर्धा ते एक मिनिटानंतर आपल्याला हे फ्राय करायचं आहे म्हणजेच मिक्स करायचं आहे आपण जे मसाले घातलेले आहेत ते छान असे फ्राय होतील आणि आपल्या सगळ्या भाज्यांना लागले जाते सो अशा प्रकारे आप हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आता इथे भांड्यावरती ठेवू शकता तुम्ही ताटावरती सुद्धा ठेवू शकता किंवा चॉपिंग बोर्डवरती ठेवलं तरीही चालेल इथे आपल्याला शंकरपाळ्याचा चमचा घ्यायचा आहे ज्या चमच्याने आपण शंकरपाळे तयार करतो तो चमचा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे साईजमध्ये हे आपल्याला कट करून घ्यायचा आहे जर तुमच्याकडे शंकरपाळ्याचा चमचा नसेल तर तुम्ही चाकूच्या मदतीने हे कट केलं तरीही चालेल तुम्हाला दिसत असेल बघा छान असं हे तयार झालेलं आहे याच्यानंतर आपण जो मसाला फ्राय केला होता त्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचा आहे ही रेसिपी खूप हेल्दी आहे तुम्ही लहान मुलांना बाजारात जाऊन नूडल्स खाऊ घालता पण ते सारक सार खाना शरीर संगल नो यहाँ ही हाइजेनिक रेसिपी हाइजेनिक फूल रेसिपी ही है कि तुम्हें घरी बनवू शकता शताे मैद्या बिलकुल वर करना नहीं सो ता शरीरा खूब छान है और एक्स्ट्रा पे जे चाइनीज वाले घस का ही घातला नहीं है सॉस वगैरह घा फोक्त सो हि रेसिपी मुला छान है टिफिन सुधा देता एक नवीन आणि इंटरेस्टिंग हा पदार्थ है सो रेसिपी नक्की घरी ट्राई करा अपने खाऊ घाला आणि मग मला कमेंट होती हे आपल्याला एक दोनों मिनिटांसाठी फ्राई करा आहे तुम्ही हाय फ्लेम वरती फ्राई करू किंवा मीडियम फ्लेम वो फ्राई के लिए तरी ही खूप छान ही हे नूडल्स आणि चवीलाही खूप छान लगता लहान मुलांना इंटरेस्टिंग रेसिपी खाण्यात खूप इंटरेस्ट असतो लहान मुले भाजी अजिबात खात नाही सो अशा प्रकारे तुम्ही त्यांना भाजीसुद्धा खाऊ घालू शकता तुम्हाला ज्या भाज्या आवडतात तुम्ही त्या मुलांना देऊ शकता इथे थोडीशी आपल्याला कोथिंबीर गार्निशिंगसाठी घालायची आहे आणि परत एकदा ते मिक्स करायचं आहे तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडत नाही तुम्ही त्या भाज्या या रेसिपी मधून त्यांना देऊ शकता सो रेसिपी मुलांसाठी नक्की घरी ट्राय करा खाऊ घाला मुलांना आणि मुलांचा फीडबॅक घ्या त्याच्यानंतर मला कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा की ही रेसिपी कशी झाली होती